सुरुवात फक्त छोटू आणि राजूच असतो. हा एक काम करता छोटू माहिती घाल आणि नंतर बळी टाक वाट्या. छोटू अरे हे छोटू किती मदत अरे हे घे आणि मागे आपण नगली घेऊन येऊ. मदत नगली आल्याने तली गलती पतली इथून आता फ्लाय कम करूया डीप फ्लाय होत अंकल आता नाटक सुरू करूया. या मोठ्यात इथले सतावचे इथले संतोषे त्यांनी तो त्रास सोसू जाण्याचा हे फार सोडायचे आणि नंतर परत त्या आरतीकडे. अंकल त्या मोठ्या बाहेर विचार होतो ना आमचा दोन चाकर मात्र तुम्ही गुजारे होती पटेल कारण हे खाक्या झाली दोन माझ्या चार होत आहे ना आय ती बसून खालच्या जात अरे राजू तो आणि तुझी बाई किती नारायण असा हे अंकल आलो बंगलो पळो ते गेले स्टेट पळो अजय पसंत तुझे भाई रंग श्रीमंत लोक तुझे बहिणीला धंदा तुलो तशी रे ते मागुले मागे बहिणी की तुले त्याला ते माग अजिबात सहन जाऊची ना पण मागे बहीण म्हणजे मागे आई बाप आणि तू सारख्या नीच मनशा ते केनाच करशील ना एक लवकर फक्त लोकांना वाईट केल्याशिवाय दुसऱ्या काहीच बरं राजू मागे खबर मला घे इतकी हिम्मत अरे ठीक मागे तुम्ही ठीक मागे तड्या कोसळून तुम्ही या घरात आहे दखल करता विजया अरे तू पैसा कुठे अरे हे तो थप्पड मारले रे तू त्याला हसी में तो पाय मोडला अंकल ओ बीजा आपण आता बाबा घेतल्याशिवाय करणार एक दिवस अरे हो बीजा मन कोण मन समज हो बीजा म्हटल्या एक काळ सर आणि तुझे मागे आता तुझे इथले हाल करतो इथले हाल ते पळाला जाण जाण तर होतो वरी मारतो ते हातीने मारतो मार विजा मार तू बका मार अरे पाय ना झाल्या कोणी मारतात मागे पाय बरे राहतो शिरे तू दाखवत असशील मागे ताकद आयो कोण समजत नाही विजया कित म्हणणार मग अजिबात आवडणार आणि जर या लाट मारतो अंकल सोने ते सोने त्यांचे पाय मारणाऱ्या हाताला काही फरक पडणार आपल्या रक्त एक पर्या हे नंतर या घेण्याला वाटे गेल्या असेला मी डॉक्टर अंकल पोच्या हा जगेले उत्तर पुन्हा केले बस हा वच्या नाही मानू
ही गोट आरती करू आहे ना आम्ही तुझा माल मग आणि जर तू आरती सांगत तुमचा दोघांच्या घरात ठाय घालतो परमेश्वरा अरे कसली जन्म घायल ती माका लहान असताना आई बाब ना केली आणि आता आणि ह्या जिवंत असताना ह्या लोकांना याच्या मार कवलाय अरे किती परीक्षा मिळतात तू माझी कळवच उडी तर म्हणाल माझी बहीण एक संतती हा दत्ताला हा सत्य फक्त माझ्या बहिणीसाठी राहत होतो लादू लादू अरे लादू अरे घात झालो किती झालं आलती ताई अजय बाबू पाहून येताना ऍक्सिडेंट झाले आणि ते का हॉस्पिटलला होऊन घातला मागे बाहेर हॉस्पिटल गायला हाय छोटू मग हो रे यो पण माझ्या बाहेर नव्हतं यो लादू